हेलो गाइस, वी आर गोइंग टू द देवकुंड बॉयज। चलो हमारे सामने शिवम देओल कैमरामैन वेंकी के साथ यहाँ पे धनो। हा इथे रुपयेचं नॉलेज सुरू झालेलं आहे। लॉगर सेकंड लॉगर बोलत आहे या ठिकाणी। अरे सर ब्लॉगचे मालक श्री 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 रुपेश कुमार राजे। रुपये हळू ना, पाय निष्ठला तर फक्त तोंड भेटणार, पाय नाही भेटणार। रूट मस्त आहे, मस्त रूट आहे, फक्त थोडं सांभाळून चालावं लागते। चला इथे गाईड भेटलेला आपल्याला। गाईड थांबा एक मिनिट दादा, दादा एक मिनिट। हा चला बोल। देवकुंडला स्वागत आहे पर्यटकांचं। सकारामची सुतार गाईड देवकुंड वॉटरफॉल। सुतार तुम्ही सांभाळून जायचं, सांभाळून यायचं। हा इथून 6 किलोमीटरचा ट्रॅक करायचं आपल्याला। हा आपल्या सोबत जाणाऱ्या ग्रुपला सोबत न्यायचंय, व्यवस्थित न्यायचंय, व्यवस्थित घेऊन यायचंय। तुम्हाला शुभेच्छा सकाराम सुतार। थँक्यू सो मच। आता बारक्या हा तर हे पहा मित्रांनो, स्ट्रीम खूपच भारी आहे। फक्त पाय घसरायची भीती वाटत आहे या जागी। तर अमित पण भीतोय, मी पण भीतोय। अमितनं मारली उडी, तसंच मी पण। पाण्यातूनच जावं मामाने असं सांगितलेलं आहे। थंडगार पण वाटेल। वा वा वा। तर भिजणार आहोत हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळे आम्ही खास करून चड्डी घालून आलेलो आहे। तर हे पाहू शकता माझी आपले फ्रेंड्स। तर बघा धन्नो, ते आमचे ड्रायव्हर काका, सुतार मामा, टाटा। चला बाई इथं ए नको ए नको नको। Boss is back. हे बघा आपले टुकार पोर कसे फिरत आहेत। चल ना हा बाई इकडे पहा। धुकं कुणीकडे जायचं? हा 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 ओके। डायरेक्ट जा तुम्ही आणि येताना फोटो काढत या। हा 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 ओके। यहाँ पे मजा आने वाला है। झाला भाई झाला भाई। अशा टाइमवर अगोदरच होते आपला ब्लॉग सुरू। चल भाई पाय धुवून घ्यावं। रुपया पाय धुवून घेता इथं। मी तर खालूनच जायचा प्रयत्न करतोय। ओ हो हो हा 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 तलाव। होय धन्यालय भारी दिसतंय ते। दिसतोय भावा। अठरा रे।
सो व्यंकटेशने खूप कष्ट घेतलं लॉक करण्यासाठी कालपासून, आणि तो बऱ्यापैकी कॅमेरात आला नाही, त्यामुळे मी व्यंकटेशचा कॅमेरा सांभाळतोय. व्यंकटेश गायकवाडचा कॅमेरा मी सांभाळतो. कॅमेरामॅन रुपेश कुमार सोबत मी धनंजय कडे. हा तर मित्रांनो, आपण ऐकू शकता खूप मोठा आवाज येत आहे पाण्याचा. तर माझ्या मते आलेला आहे धबधबा इथेच देवकुंडाचा. रुपेश, खरं तर हा आम्हाला 1 तास सांगितलं होतं, हा पण पोरं येण्यासारखी पळाली. हा तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये कसं चिरकत पळालेले आहेत. त्यामुळे आता फक्त 10 मिनिटं झाले जवळजवळ धबधबा जवळ आलाय, आणि आम्ही 10 मिनिटात पोहोचलो. अजून आता फक्त 10 मिनिटं लागतील. 10 मिनिटात म्हणजे 1 ते 1.5 तासाचा रस्ता आम्ही फक्त 20 ते 25 मिनिटांमध्ये कव्हर केलेला आहे. दॅट इज द स्पिरिट. तर हा आपण पाहू शकता. हा बोल, हा बोल. हा हा जोरात. हे आपला छोटा धबधबा. तर मित्रांनो, इथल्या काकानं हे बघा वर पूल आहे, तरी पण खालून जायला सांगितलेलं आहे. तर हा अरे रे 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 आपला मित्र कोसळला. आपल्या माणसं सांगतो तेवढं फक्त ऐकायचं. चालू राहू दे तुझं. अरे बापरे, खूपच जास्त प्रेशर आहे याच्यावर. हा आपला हातामुळे आपल्याला कुठली इजा नाही झाली, पण याची सुरक्षा घ्यायची. हा बरोबर आहे काका. हळू ना रे, हळू ना बाई. हे फ्लो एवढा जास्त प्रेशर आहे ना इथं, वाटत नाही असं बघून नाही वाटत, पण खूपच जास्त प्रेशर आहे. हा तरी आता कमी आहेत म्हणत आहेत काका. हे नाहीतर एरवी खूप जास्त असते. काका थोडं बोला. पाऊस पडला आणखी वाढेल. पाऊस पडल्यावर तर खूप जास्त वाटते असं सांगितलं त्यांनी. हा बरोबर आहे. त्यासाठी आपण 50 रुपये घेतोय. हा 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 सगळं हा हा हा. आणि हा काका, कचऱ्याचं एक सांगा. सगळीकडे खूप जास्त कचरा केलेला आहे इथं. माणसं पाठवलेत आपल्या साफसफाईसाठी 6 लोक. हा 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 चालेल. चला बा काका येता. तर मित्रांनो, जसं काकाने सांगितलं आणि आम्ही पण बघितलेलं आहे, इथे येणारे पोरं खूपच जास्त कचरा करतात. इथं कचरा करू नका मित्रांनो. जर आलात तुम्ही केव्हाही बघा, पण कचरा करू नका, कारण की आपल्यालाच एन्जॉय करायचा आहे ही जागा. तर आता तुम्ही हे बघा निसर्ग. हा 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 कुंडलिका नदीचं उगमस्थान म्हणजे देवकुंड. ठीक आहे सर, थँक्यू. त्या ठिकाणी आपल्या एका मित्राची खूपच असे मस्त तरीकेने आंघोळ झालेली आहे. टीप रस्ता आहे. धन्या पण आपला बॉडी बिल्डर पण इथं थकलेला आहे. तर मित्रांनो, खूपच असं स्टीप असा पहाड आपण चढून वर आलोय. हे पाहू शकता तुम्ही खाली, आणि खूपच जास्त दम लागलेला आहे. पहा, मित्र पण आपले बसलेत ठिकठिकाणी. खूपच जास्त थकून पाणी निघल्यामुळे सगळे पोरे इथे रेस्ट घेत आहेत. अरे माझं पण तोंड येऊ दे. हा चलो.